आपलं सर्वांचं स्वागत आहे इंडियन समर फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण जी माहिती घेतोय किंवा आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न चालू आहेत की आता हुमणीचं किडे दिसायला लागलेत, काही भागात हुमणी दिसायला लागल्या, काही भागात त्याचं पुढचं दिसायला लागलं म्हणजे जाणवायला लागलं हुमणी। तर अशामध्ये सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम येतो म्हणजे आपण काय करतो की आपण हुमणी झाली तरच औषध वापरायचं म्हणतो, पण हुमणी व्हायच्या अगोदर जर वापरलं तर ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर अगोदर वापरलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगलेच येणार आहेत। अगोदर न वापरता शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी कल असतो की ज्यावेळेला आपल्या पुढच्या महिन्यात काय होतं की ऊस पडायला चालू होतो, ज्यावेळी ऊस पडतो बुडक्यातनं म्हणजे त्याचं मुळं खाती हुमणी, त्यावेळेला आपल्याला जाणवतं की आता ऊस सुकला आहे। त्याचं कारण काय आहे तर त्याची कारणं आहेत की खाली हुमणी आहे। मग त्यावेळी सगळ्यात जास्त पळापळी होते। मग त्यावेळी जी पळापळी होते मग त्यावेळेला काय दुकानदार सांगेल ती पूर्व दिशा ह्या एका उक्तीनुसार किंवा एका वाक्यानुसार की आम्ही हे औषध एवढं सोडलं म्हणजे त्याचा रिझल्ट चांगला येईल, ते औषध एवढं सोडलं म्हणजे त्याचा रिझल्ट चांगला येईल, किंवा त्याच्याबरोबर पिकाचं जे होणारं नुकसान आहे ते डोळ्यांना अक्षरशः बघू वाटत नाही। एवढ्या मोठ्या प्रमाणात हुमणीनं ऊस पीक बाधित होतं आहे। तर ऊस पीकच असं नाही की ज्यावेळी आपण आता खरीपाची तयारी करतो किंवा जे आता भुईमूग पीक आहे किंवा सोयाबीन आहे, जे कोरडवाहू क्षेत्रामध्ये आणि ज्या काळ्या जमिनीमध्ये जे आपण पिकं करतो ह्याच्यामध्ये आता सगळ्यात जास्त प्रादुर्भाव हा जमिनीमधून पण जाणवतो। ज्यावेळी पिकाच्या वरून किडे येतात त्यावेळी आपण त्याचं नियंत्रण कसं करायचं किंवा त्याच्यावर कुठली औषधं वापरले पाहिजे किंवा त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन कुठली घेतली पाहिजेत ह्याच्यात सगळ्यात जास्त आपण लक्ष घालतो। तर जमिनीमध्ये मधून सुद्धा जे किडे आहेत, जी खोडकीड आहे, बुडका कीड आहे, चक्री मुंगेरा आहे किंवा ऊसाला लागणारी जी खोडकीड आहे किंवा इतर पिकांना पण लागणारी जी खोडकीड आहे, तर ह्याच्यावर सुद्धा आपण शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे। कारण त्या जर गोष्टी आपण केल्या तर आपलं होणारं पुढचं नुकसान आपण बरंच टाळू शकतो। आणि ते नुकसान टाळायचं असेल तर आपण त्याच्यामध्ये जर ह्या गोष्टीचं नियंत्रण अगोदरच करावं। आणि आता सगळ्यात योग्य वेळ आहे की जे नियंत्रण करायचं आहे। आता जे मी जीवाणू सांगतो किंवा जे अँटोनोपॅथी नेमॅटोड जो EPN येतो, त्याच्यानंतर BVM आहे, तर बेवेरिया मेटारायझम आणि वर्टिसिलम ह्या ज्या बॅक्टेरिया आहेत आपण ह्या चालू पिकामध्येच वापराव्यात। कारण चालू पिकामध्ये आपण त्याच्यामध्ये ओलावा ठेवू शकतो। आणि जी आता आपण खरीपाची जी पिकं करणार आहे ती पिकं केल्यानंतर जेव्हा आता पेरणी कधी करणार आपण जमिनीत ओल असताना, तर ती ओल असताना जर त्याचा वापर केला तर त्याचा आपल्याला क्रियाशक्ती किंवा कार्यक्षमता त्याची आणखीन चांगली होते। त्याच्यामुळं सगळ्यात जास्त आता जे आपले चालू पिकं आहेत, चालू पिकामध्ये आता सगळ्यात जास्त क्षेत्रावर जो ऊस आहे की ऊसाला सगळ्यात जास्त हुमणीचा प्रादुर्भाव होतो। हुमणीचा प्रादुर्भाव जास्त का होतो तर त्या क्षेत्रामध्ये पाणी साठत नाही किंवा त्याचं आपण नियंत्रण अगोदर केलेलं नाही, अशा ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतो। आता जे भुंगेरे दिसत आहेत आपल्याला, जे आपल्या आसपासच्या झाडावरनी जाणवत आहेत, जे तांबड्या रंगाचे आहेत, तर ते भुंगेरे अंडी घालणार, मिलन होणार, त्यांचं अंडी घालणार, अंडी घातल्यानंतर त्यांचं ती किडं तयार होणार व त्याच्यानंतर ती हुमणी तयार होते। त्या हुमणीची पहिली स्टेज, सेकंड स्टेज असं ह्या गोष्टी वाढत जातात। पण जर ह्याच परिस्थितीमध्ये आत्ताच्या कंडिशनमध्ये जर आपण नियंत्रण करायला गेलो तर त्याचं नियंत्रण हे लगेच होऊ शकतं। आणि त्याचं नियंत्रण आत्ताच्याच कंडिशनमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करावं। कारण जमिनीमध्ये ज्यावेळी बुडका असतो म्हणजे ऊसाचा जो बुंदा आहे तो बुंद्याच्या तळामध्येच हुमणी जास्त जाणवते आपल्याला, म्हणजे खोडवा पिकामध्ये। तर खोडवा पिकामध्ये काय होतं की ऊस वर असतो, थोडासा बुडका वर असतो, हुमणी खाली असते। ज्यावेळी हुमणीचं कार्य चांगलं चालू होतं किंवा मोठ्या प्रमाणात हुमणी चालू होते त्यावेळेला सगळ्यात जास्त ती पहिल्यांदा मुळं खाते। ज्यावेळी ती मुळं खाते त्यावेळी त्या पिका पूर्णच थांबलं जातं की वरून ते वाळत खाली येतं, त्याचं अन्न ग्रहण करणं किंवा शोषण पाणी करणं हे सगळं थांबून जातं। त्यावेळेला आपण बघतो तर तसं न करता प्रादुर्भाव होण्याच्या अगोदरच जर त्याचा वापर केला तर बऱ्याच गोष्टी आपण त्याच्यामधून साध्य करू शकतो व त्याचं चांगल्या पद्धतीनं नियंत्रण आपल्याला करता येतं। तर ऊसामध्ये ज्यावेळेला आपण नियंत्रण करतो ते ज्यावेळेला आपण BVM वापरतो, बेवेरिया मेटारायझम आणि वर्टिसिलम ह्या बॅक्टेरिया येतात त्याच्यामध्ये, तर ह्याचं जे प्रमाण आहे ते एकरी 2 लिटर आहे। म्हणजे 200 लिटर पाण्यामधून आपण त्याला 2 लिटर देऊन आपण त्याचं आळवणी करायचं। मग आळवणी आपण सरळ मार्गे पण करू शकतो किंवा ठिबकनं पण देऊ शकतो किंवा जसा आपण नोझल पिकावर औषध फवारणीसाठी टॉनिकचा जो 9 होलचा नोझल वापरतो
त्याच ओलच्या नोजलनं आपण जमिनीवर जरी फवारणी केली त्याची ओल चांगली असताना, म्हणजे ज्या ठिकाणी भागात ओल आहे, नाहीतर ओल असणार सरीच्या तळाला आणि आपण औषध मारणार ऊसाच्या बुडक्याला, तर त्यावेळेला पण तो जीवाणू किंवा त्या बॅक्टेरिया तिथं जगू शकत नाही. तर ओल ज्या भागामध्ये आहे अशा भागामध्ये मोठ्या नोजलनं जर फवारणी केली तर ते पसरण्यासाठी जास्त चांगलं काम होतं आहे आणि ते चांगलं पसरतं आहे. शेतकऱ्यांनी असा पण त्याचा वापर करावा. आता आपण जे BVM वापरलं तर 8 ते 10 दिवसाचा गॅप ठेवून आपण EPN पण वापरावं. अँड EPNमध्ये अँटेनोपॅथोजेनिक नेमॅटोड म्हणून एक घटक येतो किंवा एक जीवाणू येतो, तर त्याचा पण वापर हा एकरी 1 लिटर करायचा आहे. ज्या वेळेला आपण कीटकनाशकांचा वापर म्हणजे इतर कीटकनाशकांचा वापर जर बघितला, त्याचा खर्च बघितला आणि जमिनीवर होणारा प्रादुर्भाव बघितला तर तो प्रचंड विरोधाभास आहे. तर आपण जैविकमध्ये जास्तीत जास्त वापर करावा आणि जैविकचा वापर केला तर आपण हुमणीबरोबर जे इतर किडे याचं पण आपण नियंत्रण योग्य प्रकारे करू शकतो व पिकाचं होणारं बरंचसं नुकसान आपण ह्या गोष्टीमुळं टाळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त किंवा सर्वांनीच जास्तीत जास्त आपल्या क्षेत्रामध्ये हुमणी आहे किंवा नाही हे पाहून वापर करण्यापेक्षा जर अगोदरच वापर केला तर आपण होणारं पुढचं पण नुकसान बरंच टाळू शकतो. आणि हुमणीबरोबर इतर किडींना पण ते 100% काम करतं आहे, असं नाही फक्त ते हुमणीलाच काम करतं. तर अशा पद्धतीनं जैविकमध्ये नियंत्रण आपण व्यवस्थित करू शकतो. धन्यवाद. आमच्या इंडियन समर्थ फार्मर या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं व आमच्या व्हिडिओला लाईक करावं. तसेच सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या यूट्यूब चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करावं, की जेणेकरून आपण जे वेगवेगळे व्हिडिओ पाठवतोय त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. धन्यवाद.